जय पवार यांनी आज दिवंगत पिंकी माळी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली। भेटीनंतर जय पवार 18 मजले चालत खाली उतरले। लिफ्टमध्ये काही आवाज येत असल्यानं जय पवार चालत खाली उतरले। जय पवारांनी खबरदारी म्हणून इमारतीच्या लिफ्टचा वापर टाळला। अजित पवार यांच्या विमान अपघातादरम्यान पिंकी माळी त्याच विमानात केबिन क्रू म्हणून कार्यरत होत्या। पिंकी माळीच्या आईवर नुकतीच रुग्णालयात शस्त्रक्रिया पार पडली। कालच पिंकी माळी यांच्या आईला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला। त्यानंतर आज जय पवारांनी त्यांची विचारपूस केली। मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय। जय पवारांनी पिंकी माळीच्या कुटुंबियांशी आज जाऊन चर्चा केलेली आहे आणि स्वतः येताना ते 18 मजले खाली चालत आलेले आहेत। लिफ्टचा काही आवाज आल्या कारणानं त्यांनी लिफ्टनं खाली उतरणं टाळत 18 मजले ते खाली उतरत आले।